नमस्कार. एकंदरीतमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गोव्यात आज काय काय घडलं आणि कुठल्या बातमीची चर्चा आहे हे कमीत कमी वेळेमध्ये या बुलेटिनमधून तुमच्यासमोर आणण्याचा आमचा नेहमी प्रयत्न असतो. आजही आम्ही तुम्हाला अशा काही निवडक महत्त्वाच्या बातम्या दाखवणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा बघूया म्हणजे दक्षिण गोव्यातल्या सांगे गावामध्ये कार्तिक उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. 150 वर्षांहूनही अधिक काळापासून परंपरा असलेली रथयात्रा यावेळी पार पडली. पहाटे 5 वाजता या रथोत्सवाला सुरुवात होते. मग गावातील प्रत्येक घराच्या दारात हा रथ थांबतो आणि लोक रथावर नारळ फोडतात आणि मोठ्या भक्तिभावाने पूजा करतात. संगमपूर नदीत रथाच्या पहिल्या दिवशी सांगोड उत्सवही साजरा केला जातो. दुसरी बातमी म्हणजे मोपा विमानतळाला बांदोडकर की पर्रीकर हे नाव द्यावं यावरून हा जो वाद सुरू असतानाच GMR गोवा आंतरराष्ट्रीय विमानतळ लिमिटेड या विमानतळाच्या कंपनीने विमानतळाचा लोगो जाहीर केला आहे. या लोगोवर विमानतळाचं नाव न्यू गोवा इंटरनॅशनल एअरपोर्ट मोपा असं देण्यात आलं आहे. हा लोगो विमानतळ बांधणारी कंपनी GMR कंपनी आणि सरकार यांच्यातल्या कराराचा भाग असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. विमानतळाचं नाव ठरवायचा अधिकार केंद्र सरकारचा असून गोवा सरकारच्या अखत्यारीत ती गोष्ट येत नाही असं म्हणून मुख्यमंत्र्यांनी या वादावर बोलणं टाळलं आहे. तिसरं म्हणजे गोवा सरकारने पणजीमध्ये आयोजित केलेल्या 2 दिवसांच्या रोजगार मेळाव्यात 100हून अधिक कंपन्यांनी आपले स्टॉल्स लावले होते. रोजगार मेळाव्यासाठी 21,000 बेरोजगार तरुणांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 10,000 बेरोजगार उपस्थित होते. त्यातल्या 500 जणांना नोकऱ्या मिळाल्या तर 4,800 तरुणांना नोकरीसाठी प्रतीक्षा यादीत ठेवण्यात आलं आहे. या मेळाव्यात आपल्याला शिक्षणानुसार फारशा नोकऱ्या उपलब्ध नसल्याचं हजर राहिलेल्या अनेक बेरोजगारांचं म्हणणं आहे. आणखी काही महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहणार आहोत, पण त्याआधी पाहूया कुठच्या बातम्या झाल्यात आजच्या हेडलाईन्स. स्मार्ट सिटीच्या कामांसाठी पणजीत सगळीकडे खोदून ठेवण्यात आलेत रस्ते. 2023च्या जूनपर्यंत पूर्ण होणार स्मार्ट सिटीची कामं. ट्रॅफिक जामने नागरिक हैराण. गोव्यातलं ड्रग्ज रॅकेट मोडून काढण्यासाठी गोवा घेणार महाराष्ट्र, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, कर्नाटक आणि तेलंगणा राज्यांचीही मदत. ड्रग्ज पेडलर्सना शोधून काढून जेरबंद करण्यासाठी 7 राज्यांची संयुक्त मोहीम. हर घर जल योजनेतलं पहिलं यशस्वी राज्य म्हणून पंतप्रधानांकडून पाठ थोपटून घेणाऱ्या गोव्यात जनता 15-15 दिवस पाण्याविना. पेडणे तालुक्यातल्या लोकांनी घातला सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्यांना घेराव. हायवे कंत्राटदाराच्या हलगर्जीपणामुळे गोव्यात अपघातांना मिळतंय निमंत्रण. धारगळ रस्त्यावर झालेल्या अपघातात 1 जण ठार तर 2 जण गंभीर जखमी. मोपा विमानतळ कर्मचारी भरतीत भूमिपुत्रांना प्राधान्य. प्रशिक्षण घेतलेल्या कर्मचाऱ्यांना मिळाली नियुक्तीपत्र. आणि वास्को शहरातल्या अवैध आणि कर न भरणाऱ्या दुकानदारांवर मुरगाव नगरपालिकेची धडक कारवाई. अस्वच्छता करणाऱ्या स्टॉल्सनाही देण्यात आली लास्ट वॉर्निंग. आता जरा गोव्याच्या ग्रामीण भागात काय चाललंय ते बघूया. शेतकऱ्यांनी मधमाशी पालनाकडे वळावं म्हणून कृषी विभागाने 70 तालुक्यातल्या गावागावात प्रशिक्षण शिबिरं आयोजित करण्यास सुरुवात केली आहे. याला शेतकऱ्यांचाही उत्तम प्रतिसाद मिळतोय. कृषी विभागाच्या आत्मा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना हे प्रशिक्षण देण्यात येत आहे. मधमाशी पालनातून तयार होणाऱ्या मधाला गोव्यात चांगली बाजारपेठ असून त्यातून शेतकऱ्यांना चांगला फायदा होऊ शकतो असं कृषी विभागाचं म्हणणं आहे. दुसरं म्हणजे रानडुक्कर आणि अन्य उपद्रवी रानटी जनावरांपासून शेती आणि बागा वाचवण्यासाठी सरकारने सुरू केलेल्या सौर ऊर्जा कुंपण योजनेचा अनेक शेतकऱ्यांना आता फायदा झाला आहे. हे कुंपण बसवण्यासाठी सरकारचं 90% अनुदान मिळतं. यंदा या योजनेचा लाभ आतापर्यंत 500 शेतकऱ्यांनी घेतला आहे. आणखी शेतकऱ्यांनीही या योजनेचा फायदा घ्यावा असं आवाहनही करण्यात आलं आहे. सध्या सर्वत्र गाजणारा कांतारा हा कन्नड सिनेमा गोव्यातही गेल्या महिनाभर गाजतोय. या चित्रपटाची कथा गोव्याच्या संस्कृतीशी साधर्म्य दाखवते असं मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी म्हटलंय. कांताराप्रमाणेच आपली वीरभद्र संस्कृती जतन करण्यासाठी अशा माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचायला हवी असंही मुख्यमंत्री म्हणालेत. तसंच चित्रपटात दाखवल्याप्रमाणे गोव्यातील लोकांच्या वनहक्काचा प्रश्नही गंभीर असून लोकांना त्यांचे वनहक्क देण्यासाठी सरकार संवेदनशील असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी चित्रपट पाहिल्यानंतर दिली. एकंदरीतमध्ये आज इतकंच. जाता जाता आठवण करून देतो की गोव्यातल्या ताज्या आणि अचूक माहितीसाठी
गोमंतक TV या आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसंच दैनिक gomantaktv.com या आमच्या वेबसाईटलाही फॉलो करा. तसंच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया. शुभरात्री.